हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काही ब्रेकआउट स्टॉक बघणार आहे, तर पुढच्या वीकसाठी किंवा उद्यासाठी किंवा या वीकमध्ये. तर फर्स्ट स्टॉक आहे धनी सर्व्हिसेस. धनी सर्व्हिसेसचा हा डेली चार्ट आहे. डेली चार्टमध्ये एक ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे आणि आपण इथे सपोर्ट रेजिस्टन्स सुद्धा बघूया. तर हा झाला रेजिस्टन्स आणि हा रेजिस्टन्स ब्रेक केला होता आणि व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेलं होतं आणि आता इथं रिटेस्ट केलेलं आहे. रिटेस्ट केल्यानंतर इथं स्टॉक पुढे जाण्यास तयार आहे. हा सपोर्ट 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 आणि स्टॉक हा वरती जाण्यास तयार आहे. तर स्टॉकचा रेट आहे 65 रुपये 61 पैसे. स्टॉक हा 72 रुपयापर्यंत जाऊ शकतो. फर्स्ट स्टॉक आहे धनी सर्व्हिसेस. सेकंड स्टॉक आहे इन्फोसिस. इन्फोसिस मध्ये रिझल्ट आलेले आहे आणि रिझल्ट हे चांगले आहे. बीट एस्टिमेट केले जरी नसले तरी रिझल्ट हा चांगला आलेला आहे आणि 21 रुपये डिव्हिडंड सुद्धा डिक्लेअर केलेला आहे. तर स्टॉक मध्ये बघा एक सुंदर असं ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे. इथं रेजिस्टन्स आणि हा इथं बघा रेजिस्टन्स हा ब्रेक होण्याच्या मार्गात आहे. सपोर्ट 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 आणि इथं व्हॅल्यूम सुद्धा जबरदस्त आलेला आहे. स्टॉकचं नाव आहे आणि इन्फोसिसचा हा डेली चार्ट आहे. इन्फोसिसचं 1968 आता स्टॉक सुरू आहे, तर 2050 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर स्टॉकचे नाव आहे इन्फोसिस. थर्ड स्टॉक आहे नॅशनल ॲल्युमिनियम. तर नॅशनल ॲल्युमिनियम मध्ये इथं पण एक पॅटर्न बनलेलं होतं. हे बघा इन्व्हर्स हेड अँड शोल्डर पॅटर्न. नंतर बघा इथं सपोर्ट रेजिस्टन्स इथं आला होता त्यावेळेस आणि आता इथे सपोर्टचे काम करत आहे. इथे बघा आणि इथे ब्रेकआउट आलेला होता. ब्रेकआउट येऊन नंतर हा रिटेस्ट झाला. रिटेस्ट नंतर स्टॉक पुन्हा पुढे गेला आणि आता इथं पुन्हा एक रेजिस्टन्स आपण केलेला आहे. त्यानंतर इथे बघा रेजिस्टन्स आणि व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेले आहे. तर व्हॉल्यूम सुद्धा खूप जबरदस्त आले असल्यामुळे आपण हा स्टॉक बघू शकतो. स्टॉकचं नाव आहे नॅशनल ॲल्युमिनियम. तर पुढचा स्टॉक आपण बघूया करूर व्यास बँक. तर करूर व्यास बँक मध्ये सुद्धा हे बघा करूर व्यास बँक मध्ये सुद्धा बघा सपोर्ट रेजिस्टन्स आणि हा रेजिस्टन्स ब्रेक होण्याच्या तयारीत आहे. तर जर स्टॉक इथं 220च्या लेव्हलला आला तर तिथं बाय करून 240 रुपये हे टार्गेट ठेवायचं आहे. तर फोर्थ स्टॉक आहे करूर व्यास बँक. हा सुद्धा डेली चार्ट आहे आणि व्हॅल्यूम बघा किती जबरदस्त आलेला आहे. स्टॉक हा 220 ला गेल्यानंतर इथं बाय करायचा नंतर 240 आपण सेल करू शकतो. तर फोर्थ स्टॉक आहे करूर व्यास बँक. फर्स्ट स्टॉक आपला होता धनी सर्व्हिसेस. फर्स्ट स्टॉक आहे धनी सर्व्हिसेस, यामध्ये आपण पॅटर्न बघितलं. सेकंड स्टॉक आहे इन्फोसिस. थर्ड स्टॉक आहे नॅशनल ॲल्युमिनियम आणि फोर्थ स्टॉक आहे करूर व्यास बँक. अशा प्रकारे हे 4 स्टॉक आहे. तर असे हे जे स्टॉक मी सांगितले आहेत यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही. हे स्टॉक तुम्ही स्टडी करून घेऊ शकतात. हे फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. जर तुम्हाला असे ब्रेकआउट स्टॉक बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.